मित्रांनो, मराठीमधलं एक फेमस सॉन्ग तुम्ही नक्कीच ऐकलं असेल की मला लागली कोणाची उचकी. या गाण्याचा मतितार्थ असा आहे की ज्या वेळेला आपली कोणतरी आठवण काढतं त्यावेळेला आपल्याला उचकी लागते. आपल्याला ज्या वेळेला उचकी लागते त्यावेळेला आपण गमतीत कधी कधी म्हणतो सुद्धा की अरे आज मला उचकी लागते, कोणतरी माझी आठवण काढत असणार आहे. तर मित्रांनो, ही अशीच उचकी काही वेळेला ही उचकी 2-2 दिवस 3-3 दिवस थांबतही नाही. कित्येक जणांची उचकी तर महिना सुद्धा थांबत नाही. तर या अशा उचकीला काय करावं? समजा तुम्हाला एखाद्या कार्यक्रमाला जायचं आहे आणि अचानक तुम्हाला उचकी लागायला लागली, तर ती उचकी जर लागत असेल तर तिला थांबवण्यासाठी काय करावं? तुम्ही कधी डॉक्टरकडे जरी गेलात तरी सुद्धा त्यांच्याकडे बरेच वेळेला औषधं नसतात की ही उचकी थांबवायची कशी. मग आपण काय करतो? आपण पाणी पितो किंवा काहीतरी गरम पाणी पितो, आणखीन काही उपचार करून बघतो, पण त्याच्याने उचकी थांबत नाही. मग अशा वेळेला ताबडतोब उचकी थांबवण्यासाठी काय करावं? तर आज आपण हे जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, डॉक्टर नागरेकर या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, उचकीवरती काय उपाय करायचा या अगोदर नेहमीप्रमाणे मी ज्या वेळेला कुठल्याही आजाराचं घरगुती उपाय ज्या वेळेला तुम्हाला सांगतो त्यावेळेला त्या आजाराला पहिल्यांदा समजून घेऊया आपण. आणि मी समजून कसं घ्यायचं हे पहिले तुम्हाला सांगतो आणि मग त्याच्यावरचा उपाय सांगतो. म्हणजे तुम्हाला तो उपाय करायचा आहे का नाही करायचा हे तुम्ही स्वतः सुद्धा ठरवू शकता आणि कोणत्या वेळेला आपल्याला डॉक्टरकडे धावायला पाहिजे हे सुद्धा तुम्हाला समजेल. मित्रांनो, बरेच वेळेला काय होतं की आपलं अपचन होतं. अपचन झाल्या कारणाने आमाशयाचा आणि अन्ननलिकेचा क्षोभ निर्माण होतो. क्षोभ निर्माण होतो म्हणजे काय होतं? तर ज्या वेळेला आपला पित्ताचा उष्ण गुण वाढतो आणि त्यामुळे आपल्या स्टमकला म्हणजे जठराला आणि अन्ननलिकेला इरिटेशन होतं, त्यावेळेला ही उचकी यायला लागते असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. आयुर्वेदामध्ये उचकी म्हणजेच हिक्का, आयुर्वेदामध्ये उचकीला हिक्का हे नाव दिलेलं आहे आणि ही हिक्का हा एक गंभीर व्याधी पकडला आहे आणि या हिक्केमध्ये त्याचे 5 ते 6 प्रकार सांगितले आहेत. तर मित्रांनो, अशीच ही उचकी, हिला लाईटली घेऊ नका, तिचा गांभीर्याने विचार करा आणि ही उचकी लवकर थांबली तर निश्चितच चांगली आहे. पण काही वेळेला जर ही उचकी थांबली नाही तर ती वर्षानुवर्ष जाऊही शकत नाही. तुम्ही जर युट्यूबवर किंवा गुगलवरती सर्च केला तर तुम्हाला एक व्हिडिओ नक्की मिळेल बघायला की एका माणसाची 2 वर्ष का 3 वर्ष झाली उचकी थांबलेलीच नाही आहे. असे भरपूर जण तुम्हाला या सोशल मीडियावरती भेटतील. तर अशाच या उचकीचं येण्याचं कारण म्हणजे ज्या वेळेला आपण एखादं अन्न खातो, अपचन होतं आणि त्याच्यामुळे आमाशयाचा आणि अन्ननलिकेचा क्षोभ निर्माण होतो, म्हणजे त्यांना इरिटेशन होतं. आणि हे इरिटेशन कोण करतं? तर पित्ताचा उष्ण गुण याच्यामध्ये इरिटेशन करतो आणि त्यामुळे ही उचकी आलेली असते. मग आता जर पित्ताच्या उष्ण गुणामुळे आमाशयाचा आणि अन्ननलिकेचा जर क्षोभ होत असेल तर त्याला काय करावं? तर त्याला सोपं म्हणजे त्याला सर्वात पहिलं म्हणजे आपण अपचनामुळे झालेला जो क्षोभ असतो तो पचन करण्यासाठी आणि उष्ण गुण काही प्रमाणामध्ये कमी करण्यासाठी, म्हणजे त्यांना ह्या दोन्ही अवयवांना शांत करण्यासाठी असा उपाय आपल्याला करावा लागतो. तर तो उपाय कोणता हे आपण बघूया. तर नंबर 1 चा उपाय म्हणजे बिया असलेल्या काळ्या मनुका आणि साखर हे दोन्ही एकत्र करायचे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, त्यांचं मिश्रण बनवायचं आणि ते मनुका त्या खायच्या, चावून खायच्या. त्यानंतर त्याच्यावरती थोडंसं गरम पाणी प्यायचं. असं केल्याने काय होईल? असं केल्याने अपचन झालेलं जे अन्न असेल ते अन्न जुलाबा वाटे बाहेर निघून जाईल. म्हणजे ह्याच्याने तुम्हाला जुलाब होणार नाही, पण एक चांगल्या प्रकारे अन्न पचून मलप्रवृत्ती होऊन जाईल. त्याच्यामुळे जे मी कारण या आजारामध्ये सांगितलं आहे की पहिले अपचन होतं तर ते अपचन कमी होऊन जाईल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मनुका ह्या थंड असतात, त्याच्यामुळे पित्ताच्या उष्ण गुणामुळे जो क्षोभ निर्माण झाला आहे तो पण याच्यामध्ये कमी होऊन जाईल. म्हणजे तुम्ही जर काळ्या मनुका आणि साखर एकत्र करून घेतलं तर तुमची उचकी लगेच थांबण्याची शक्यता आहे. दुसरा उपाय म्हणजे डाळिंबाचा स्वरस घ्यायचा, त्याच्यामध्ये मध घालायचं. डाळिंबाचा स्वरस तुम्ही 4 चमच घ्या आणि मध अर्धा चमच घ्या. हे चांगलं मिश्रण तयार करा आणि ते घ्या. याने फायदा असा होतो की याने उचकी लगेच थांबते आणि त्याचबरोबर पोटामध्ये समजा जर जळजळ होत असेल तर ती सुद्धा थांबते. तिसरा उपाय थोडासा क्लिष्ट आहे, तो म्हणजे वेलचीचा. वेलची जी असते ती करपवायची, म्हणजे पूर्ण जळेल अशी भाजायची, म्हणजे एवढी ती भाजायला पाहिजे की जी पूर्ण जळून जाईल आणि मग तिची जी राख असेल ती मधाबरोबर चाटली तर त्याच्याने सुद्धा उचकी थांबते. या पुढचा उपाय म्हणजे सुंठ आणि काळी मिरी
हे दोन्ही 1/4 चमच घेतलं आणि ते मधाबरोबर जर चाटलं तर अपचनामुळे झालेली जी उचकी असते ती कमी होऊन जाते. आणि मित्रांनो, जर उचकी खूप वेळ राहिलेली असेल, म्हणजे समजा तुमचं दुपारचं जेवण झालं, त्याचं अपचन झालं आणि लगेच उचकी सुरू झाली आणि रात्रीचं जेवण होईपर्यंत ही उचकी थांबतच नाहीये, तर अशा वेळेला आहार काय घ्यावा? तर अशा वेळेला साधं वरण भात तूप घालून घ्यावं. ह्याने पचन चांगलं होतं आणि पचन चांगलं झालं की उचकी ही थांबणारच आहे. तर असे हे उचकीवरील उपाय तुम्हाला कसे वाटले? तुम्ही कधी केले तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.